माझं नाव सोमेश्वर, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवर। पहिले मी व्लॉग मोबाईलवर शूट करत होतो, पण तुमचा प्रतिसाद या आपल्या चॅनलवर अत्यंत चांगला मिळाल्याने मी आता थोडी इम्प्रूव्हमेंट केलेली आहे। तर मी हा GoPro Hero 8 हा मी कॅमेरा घेतलेला आहे। तर आता इथून पुढे जे व्हिडिओ येतील ते या GoPro Hero 8 व क्लॅरिटी चांगली येईल। मोबाईलमध्ये शूट करत असल्यामुळे व्हिडिओ क्वालिटी थोडी कमी होती, पण आता हा GoPro Hero 8 मुळे क्वालिटी खूप चांगली येणार आहे। चांगल्या क्वालिटीचे ट्रॅव्हल्स व्लॉग हे माझ्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील। तर मित्रांनो, आज आपण GoPro Hero 8 चे अनबॉक्सिंग करणार आहे। तर मित्रांनो, या कॅमेऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा कॅमेरा 12 मेगापिक्सलचा आहे। 4K 60 fps व 1080p 240 fps ला व्हिडिओ रेकॉर्डिंग होते। 8x सुपर स्लो मोशन व्हिडिओ रेकॉर्डिंग आपण करू शकतो। हायपर स्मूथ टेक्नॉलॉजी सुद्धा या कॅमेऱ्यामध्ये आहे। टाइम लॅप्स व टाइम रॅपचा ऑप्शन सुद्धा या कॅमेऱ्यामध्ये आहे। या कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण लाईव्ह स्ट्रीमिंग सुद्धा करू शकतो। या कॅमेऱ्यामध्ये फोटोची क्लॅरिटी सुद्धा खूप छान आहे। आपण या कॅमेऱ्याला व्हॉइस कमांड सुद्धा देऊ शकतो, म्हणजेच GoPro स्टार्ट रेकॉर्डिंग, तर हा कॅमेरा रेकॉर्डिंग चालू करतो। या कॅमेऱ्यात GPS सुद्धा आहे। पॅकेजिंग तर खूप चांगलं आहे कॅमेऱ्याचं। बिल्ड क्वालिटी तर चांगली दिसते। कॅमेरा साइडला बॉक्स मध्ये काय कंटेंट आहे पाहूया। GoPro चे स्टिकर्स, बाकी काय नुसते पेपर्स आहेत। पुस्तक पण कोण वाचत नाही। चार्जिंग केबल, एक हेल्मेट माउंट आणि ही बॅटरी। कॅमेऱ्याची तर बिल्ड क्वालिटी एकदम छान आहे। रबर फिनिश आहे या कॅमेऱ्यावर। GoPro Hero 8 या कॅमेऱ्याला 3 मायक्रोफोन आहेत। हा एक इथे एक आहे, या साईडला एक आहे आणि पुढल्या साईडला एक आहे।
कॅमेरा कनेक्ट केलेला आहे मोबाईलला अपडेटसाठी। हे GoProचे ॲक्सेसरीज व काही माउंट्स आहेत। तर मित्रांनो, हा एवढा छोटासा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ। इथून पुढे सर्व व्लॉग GoPro कॅमेऱ्यामधून शूट होतील। हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।